नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यश अकॅडमी मध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. दिस इज द 6th lecture on hydrocarbons, and in this video I am going to discuss the most important part of hydrocarbons of alkanes, that is the boiling point. Generally या बॉइलिंग पॉइंटवर हमखास नीट असेल, जेई असेल, एमएसटी सीईटी असेल, या परीक्षेला प्रश्न विचारला जातो. देन केमिकल प्रॉपर्टीज लाईक कंबशन, aromatization or reforming, and pyrolysis, and then uses of alkanes. या व्हिडिओमध्ये एमसीक्यूज आपण विचारात घेतलेत आणि त्या एमसीक्यूचं उत्तर आपल्याला शोधायचं असेल तर कोणत्या गोष्टी अपेक्षित आहेत ते इथं आपण एक्सप्लेन केलंय आणि त्यानंतर मग त्याचं फायनल आन्सर काय असायला पाहिजे हे आपल्याला त्यावरून सांगता येऊ शकेल. असं एक रचना या व्हिडिओमध्ये या आजच्या कंटेंटच्या अनुषंगाने केलेली आपल्याला पाहायला मिळेल. तर इथं सिलेबस जो आपण विचारात घेतलेला आहे तो एनसीईआरटी म्हणजे सीबीएसई शिकवते आणि स्टेट बोर्ड म्हणजे एक्झॅक्टली नॉट स्टेट बोर्ड, एक्झाम कंडक्ट करणारं ते सध्या मंडळ आहे. तर बालभारतीनं जे पुस्तक तयार केलेलं आहे, टेक्स्टबुक प्रिपेअर्ड बाय बालभारती पर्टिक्युलरली, तर त्या टेक्स्टबुकच्या आधारे किंवा त्या टेक्स्टबुक मधून इथं कंटेंट आपण तो विचारात घेतलेला आहे. जर आपण यश अकॅडमी हे यूट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पहिल्यापासून शेवटपर्यंत पहा. यामध्ये नवीन तुम्हाला काही निश्चित पाहायला मिळेल आणि हा व्हिडिओ आवडल्यानंतर तो लाईक करा आणि आपल्या मित्रांना तो शेअर करा आणि नोटिफिकेशन बेल जे असणार आहे ते प्रेस करून ठेवा, कारण या पुढचे जे काही व्हिडिओज असणारे आहेत ते सर्व व्हिडिओज तुम्हाला वेळेत उपलब्ध होतील. इथं नीट एक्झामिनेशन असेल, जे डबल असेल किंवा एमएसटी सीईटी जी 2023 ला या परीक्षा होणार आहेत, या परीक्षेच्या अनुषंगाने तयारी इथून पुढे या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळेल. Now this is the multiple choice question based on boiling point. This is the physical property of alkanes. Which of the following has the lowest boiling point? A. N-butane, B. 2,2-dimethyl-propane, C. 2-methyl-propane, and D. 2-methyl-butane. म्हणजे याच्यामध्ये आता तुमच्या लक्षामध्ये येईल की आपणाला बॉइलिंग पॉइंट म्हणजे नेमकं काय हे माहित असणं अपेक्षित असणार आहे आणि मग सर्वात कमी बॉइलिंग पॉइंट असणारं कंपाऊंड किंवा हायड्रोकार्बन कोणता आहे ते शोधायचं आहे. चला तर आपण पहिल्यांदा व्हॉट इज बॉइलिंग पॉइंट. बॉइलिंग पॉइंट म्हणजे नेमकं काय, तर द टेम्परेचर ॲट विच द वेपर प्रेशर ऑफ ए लिक्विड equals the atmospheric pressure or the pressure surrounding the liquid and the liquid changes into a vapor. This is nothing but boiling point. आता याला फॅक्टर्स कोणते अफेक्ट करणारे आहेत तर तुम्हाला अगोदर माहित पाहिजे की इन अल्केन्स देर आर टू टाइप्स ऑफ बॉन्ड. वन इज अ कार्बन कार्बन and second is a carbon hydrogen bond. Here carbon both are having the identical electron negativity, so CC bond is a polar bond, and here the electron negativity of hydrogen is nearly the same, not exactly equal but nearly the same, and hence the CC and CH bond both are non-polar bond. So the non-polar molecules are held together by a weak van der Waals forces of attraction. These van der Waals forces of attractions are the physical forces. So van der Waals forces of attraction depends upon the two factors. One is the size of the molecule, that is the surface area, and
the structure of the molecule, whether it is a straight chain or whether it is a branched chain. आता इथं तुमच्या लक्षात येईल पहा, ग्रेटर द सरफेस एरिया, म्हणजे जितका सरफेस एरिया एक्सपोज जास्त झाला असेल, म्हणजे स्ट्रेट चेन मध्ये नंबर ऑफ कार्बन ॲटम जास्त असतील, स्ट्रॉंगर इज द व्हॅन फोर्स ऑफ अट्रॅक्शन, म्हणजे तितका व्हॅन फोर्स ऑफ अट्रॅक्शन तितका जास्त असणार आहे, बिकॉज इट इज डायरेक्टली प्रोपोर्शनल. व्हॅन फोर्स ऑफ अट्रॅक्शन इज डायरेक्टली प्रोपोर्शनल टू द सरफेस एरिया एक्सपोज्ड, and higher is the boiling point. म्हणजे if there is a stronger van der Waals force of attraction, so much more amount of energy is required to separate these molecules, and then they are converted into vapor state. So some additional energies are required. Now these are the structures of given options. N-butane 4 carbon atoms, 2,2-dimethyl propane 5 carbon atoms, 2-methyl propane 4 carbon atoms, and 2-methyl butane 5 carbon atoms. If you observe the option B and D contain 5 carbon atoms. आता B मध्ये पाहिलं तर there are 2 branches, and in D option there is only 1 branch. So D, that is 2-methyl butane, has a higher boiling point than the 2,2-dimethyl propane. हे एक झालं. आता if you observe the option A and C, in A there are 4 carbon atoms which are in a straight chain, and in C there are 4 carbon atoms, but there is a branch at carbon second. Means this is the branched and this is the straight chain. Generally branched alkanes have lower boiling points. म्हणजे जनरल स्टेटमेंट. आयसोमेरिकच्या बाबतीमध्ये पण तुम्हाला तेच ऑब्झर्व करता येईल. तर 2-मिथाइल प्रोपेन आणि मग एन ब्युटेन मध्ये याचा बॉइलिंग पॉइंट ऑफ एन ब्युटेन इज हायर दॅन दॅट ऑफ 2-मिथाइल प्रोपेन. मग आता हे सगळं एकत्र विचारात घेतलं तर which hydrocarbon has the lowest boiling point? So the correct answer option of this question is C. This is nothing but 2-methyl propane. 2-methyl propane, it has the lowest boiling point. Okay. Now some additional questions may be asked in upcoming examinations. तर बॉइलिंग पॉइंटवर कसे प्रश्न असू शकतील तेच आहेत, पण वेगळ्या पद्धतीने विचारण्याची पद्धती यामध्ये वेगळी आहे. द करेक्ट ऑर्डर ऑफ बॉइलिंग पॉइंट ऑफ 2,2-dimethyl propane, 2-methyl butane and N-pentane इज, म्हणजे MCQ मध्ये किंवा स्टेम मध्येच 3 हायड्रोकार्बनचा उल्लेख केलेला आहे, आणि ऑप्शन मध्ये इथं ऑप्शन्स आपण विचारात घेतले. प्रश्नाचं स्वरूप तुम्हाला कळालं की उत्तर शोधणं अवघड नाही, शोधलं की सापडतं असं म्हटलं जातं. तर याच्यामध्ये तुम्हाला खाली ऑप्शन दिले जातील आणि त्या ऑप्शन मध्ये करेक्ट ऑर्डर तुम्हाला शोधायचे आहे. म्हणजे मग ती लोएस्ट दिली जाईल किंवा हायेस्ट दिली जाईल, म्हणजे कसं असेल ते त्याप्रमाणे तुम्हाला शोध घेता यायला पाहिजे. तर यापूर्वीच्या स्लाइड मध्ये जे आपण एक्सप्लेनेशन दिलेलं आहे त्याच्या आधारे तुम्हाला हे सोडवता येईल. किंवा असाही प्रश्न असू शकतो, अरेंज द फॉलोइंग, म्हणजे बॉइलिंग पॉइंट इस आर्टिकल पर इस टाइप के क्वेश्चंस एग्जामिनेशन में आ सकते हैं. ये सेकंड क्वेश्चन देखिए, इसमें क्या दिया है, अरेंज द फॉलोइंग in the decreasing order of their boiling points. Means in multiple choice question here 4 options are given and here 4 compounds are given and below that 4 options are given, पण जे आपण इथं विचारात घेतलेले नाहीत. पण बेस तुम्हाला माहित असेल तर तुम्हाला उत्तर देणं काय अवघड त्याच्यामध्ये नाही. मग अरेंज द फॉलोइंग इन द डिक्रीजिंग ऑर्डर ऑफ देअर बॉइलिंग पॉइंट्स, म्हणजे 4 कंपाऊंड दिलेले आहेत, त्यांचा बॉइलिंग पॉइंट कमी कमी होत जाताना तुम्हाला म्हणजे हायेस्ट टू लोएस्ट जायचा आहे. तर तो सिक्वेन्स तुम्हाला दिलेल्या ऑप्शन मधून शोधून काढायचा. किंवा अशा पद्धतीने प्रश्न विचारला जाऊ शकतो,
सिलेक्ट द करेक्ट ऑर्डर ऑफ बॉइलिंग पॉइंट्स ऑफ द फॉलोइंग गिवन कंपाऊंड्स. पेंटेन 1 दिला असेल, 2 मिथाइल ब्युटेन सेकंड स्ट्रक्चर असेल, 2 डायमिथाइल प्रोपेन थर्ड स्ट्रक्चर असेल, आणि अशा पद्धतीचं ऑप्शन दिलं जातं. इथं जे दिलेलं ऑप्शन आहे ते इन्क्रीजिंग ऑर्डर मध्ये त्यांनी दिलेलं आहे. कसंही दिलं जाईल, डिक्रीजिंग असेल इन्क्रीजिंग असेल, तर लोएस्ट हायेस्ट कुणाचं असतं हे एकदा तुम्हाला कळालं, तुमचा कन्सेप्ट क्लिअर झाला की उत्तर शोधायला अवघड नाही. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे या आर्टिकलवर बॉइलिंग पॉइंटवर हमखास प्रश्न हा असतो. कीप इन माइंड, आता तुम्ही काय लक्षात ठेवायचं, द रिलेशन बिटवीन व्हेपर प्रेशर अँड बॉइलिंग पॉइंट. As the vapor pressure of the compounds increases, boiling point decreases. Also, as the number of carbon atoms increases, the boiling point increases. म्हणजे स्ट्रेट चेन हायड्रोकार्बन असेल तर व्हॅन डर वाल्स फोर्स ऑफ अट्रॅक्शन तो स्ट्रॉंग असेल, त्यामुळे जास्त एनर्जी द्यावी लागेल, म्हणजे बॉइलिंग पॉइंट हा जास्त असणारा आहे. आणि ब्रांचड असेल तर सरफेस एरिया कमी एक्सपोज होतो आणि त्यामुळे वीक व्हॅन डर वाल्स फोर्सेस तिथं पाहायला मिळतात. त्यामुळं कमी एनर्जी दिली तर ते सेपरेट मॉलिक्युल्स होतील आणि देन दे आर कन्व्हर्टेड इनटू इट्स अ वेपर फेज किंवा वेपर स्टेट. म्हणजे या पद्धतीनं हे आर्टिकल छोटंसं आहे, थेरी पण याच्यामध्ये आहे आणि यावर कसे MCQs असणार आहेत आणि त्याची उत्तर कशी शोधायची हे पण याच्यामध्ये आपण एक्सप्लेन केलेलं आहे. नाउ इथं केमिकल प्रॉपर्टीज आहेत कंबशन ऑफ अल्केन. म्हणजे कंबशन ऑफ अल्केन्सवर प्रश्न विचारला जाऊ शकतो, तो असा असेल, द कंप्लीट कंबशन ऑफ मिथेन गिव्स ए CO plus H2, B CO plus N2, C CO2 plus H2, D CO2 plus H2. म्हणजे इथं तुम्हाला पहिल्यांदा काय माहित असायला पाहिजे, काय विचारलंय, कंप्लीट कंबशन. सो फर्स्ट ऑफ ऑल यू शुड नो द मीनिंग ऑफ कंबशन, आणि मग ते कुणाचं करायचं आहे तर मिथेन. And then you have to find out the products form. What products will be formed after complete oxidation or combustion of methane, not partial combustion. लक्षात घ्या, कंप्लीट म्हटलेलं आहे, त्यामुळं कंप्लीट कंबशनचा अर्थच असा होतो की द कंबशन इज नथिंग बट ऑक्सिडेशन. ऑक्सिडेशन इज कॅरिड आउट बाय युझिंग ऑक्सिजन, इथं एअर, म्हणजे एक्सेस ऑफ एअर तुम्ही वापरू शकता. म्हणजे हा त्याचा एक अर्थ असू शकणारा आहे. आता इथं आपण बघूया कंबशन याचा अर्थ काय पहा. ए केमिकल प्रोसेस इन विच ए सबस्टन्स रिॲक्ट्स विथ ऑक्सिजन टू गिव्ह ऑफ हीट, सम लाईट इज ऑल्सो इमिटेड, इज कॉल्ड कंबशन. म्हणजे ज्यावेळी एखादा पदार्थ दिला असेल तर त्या पदार्थाचं ऑक्सिजन मध्ये ज्यावेळी आपण ऑक्सिडेशन करू त्यावेळी जी कंपाऊंड तयार होतात त्या कंपाऊंडच्या बरोबर काही हीट रिलीज केली जाते आणि काही लाईट पण इमिट केली जाते. द सबस्टन्सेस विच बर्न इन द एअर आर कॉल्ड कंबस्टेबल. म्हणजे इथं या दिलेल्या MCQ मध्ये किंवा स्टेम मध्ये मिथेन इज कंबस्टेबल अँड कंबशन इज नथिंग बट ऑक्सिडेशन, म्हणजे ऑक्सिजन. मग आता आपण combustion of methane आपण बघूया, ऑक्सिडेशन, complete oxidation of methane. So what will be the products of the reaction, combustion reaction? Methane 1 mole, here 2 moles of oxygen are required. So after complete oxidation or combustion of methane gives carbon dioxide and water molecule, some heat and light. So this is the इक्वेशन, कंबशन इक्वेशन ऑफ मिथेन. बरोबर आहे. म्हणजे काय असणार आहे ऑप्शन, तर याच्यामध्ये ऑप्शन असणार आहे डी. करेक्ट आन्सर ऑप्शन इज अ डी. आता आपण काय लक्षात ठेवायचं आहे पहा, कीप इन माइंड. म्हणजे एक साधारणपणे कंबशन ऑफ अल्केन्स वर प्रश्न विचारला की हे फॉर्मेट तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. CnH2n+2 अल्केन्स, N रिप्रेझेंट द नंबर ऑफ कार्बन ॲटम्स. मग इथं N 1 लिहिला तर सगळीकडे तो एकच असणार आहे, इथं 2 लिहिला तर तो सगळ्या संपूर्ण इक्वेशन मध्ये 2च असणार आहे. प्लस 3n+1 डिवायडेड बाय 2 ऑक्सिजन मॉलिक्युल्स. 3 into n plus 1 divided by 2 oxygen molecules gives
n moles of CO2 plus n plus 1 mole of water molecule. म्हणजे हे आपण लक्षात ठेवलं तर तुम्हाला फारशी अडचण येणार नाही. काही एक्सेप्शन्स असू शकतात, पण हे आपण लक्षात ठेवा. Now next chemical property of alkanes is a pyrolysis of alkanes. Pyrolysis of alkanes. Question is the hydrocarbons obtained by pyrolysis of ethane are. आता here hydrocarbons may be alkanes, alkenes, alkynes. बरोबर आहे. म्हणजे ते असणारे आहेत की इथेन पासून आपल्याला मिळवायचे आहेत. आता इथं काय याच्यामध्ये असणार आहे पहा. आन्सर जर आपल्याला बघायचा असेल तर पायरोलिसिस आपण अगोदर बघूया. पायरो मीन्स हीट, पायरो मीन्स हीट अँड लिसिस मीन्स ब्रेकिंग, मीन्स ब्रेकिंग ऑफ बॉन्ड्स. मग बॉन्ड्स कुठले असणार आहेत? देर आर 2 टाइप्स ऑफ बॉन्ड्स इन अल्केन्स, कार्बन कार्बन अँड कार्बन हायड्रोजन. सिंगल बॉन्ड्स त्याच्यामध्ये असणारे आहेत. बट दिस पायरोलिसिस इज कॅरीड आउट in absence of air. So this process is known as the thermal decomposition or decomposition म्हणजे विघटन होणं of a compound by heat in the absence of air is called a pyrolysis. Means whenever you across the word pyrolysis, the process or the reaction is carried out in absence of air. आणि कंबशन ज्यावेळी तुम्ही म्हणाल त्यावेळेस तिथं प्रेझेन्स ऑफ एअर, दॅट इज द ऑक्सिजन. दिस इज द डिफरन्स बिटवीन दिस 2 डिफरंट प्रोसेसेस. तर याच्यामध्ये लक्षात आलं थर्मल डिकम्पोजिशन काय म्हणतात, किंवा डिकम्पोजिशन ऑफ कंपाऊंड बाय हीट in the absence of air, that is nothing but pyrolysis. In pyrolysis what happens? The higher hydrocarbons are converted into smaller hydrocarbons. म्हणजे हा यातला महत्वाचा बदल असणारा आहे. आता इथेन जो असणार आहे, सॉरी इथेन इज प्रेझेंट इन पेट्रोलियम गॅस. हे आपण लक्षात ठेवायचं, यावर प्रश्न विचारला जाऊ शकतो. किंवा इथेन पासून इथिलीन पण तयार केलं जातं. इज रॉ मटेरियल फॉर द प्रोडक्शन ऑफ पॉलीइथिलीन. म्हणजे पॉलीइथिलीन, दिस इज द पॉलिमर ऑफ इथिलीन or ethene, and this polymer is किंवा ethylene is used in the preparation of polymers. त्यामुळे पॉलीइथिलीन हे पॉलिमर जे आहे ते पॉलिमर्स या चॅप्टर मध्ये 12th ला तुम्हाला अभ्यासाला असणार आहे. आता इथं पहा, प्रोपेन अँड इथेन इज हिअर एक्झाम्पल फॉर्म मध्ये आपण घेतलेला आहे. तर याच्यामध्ये तुमच्या लक्षात येईल की इथं प्रोपेन मध्ये आपण दाखवलं देर इज अ ब्रेकिंग ऑफ कार्बन कार्बन बॉन्ड. सो इन पायरोलिसिस there are 2 types of breaking of bonds. One is a carbon carbon called cracking. याला क्रॅकिंग असं म्हटलं जातं. क्रॅकिंग, सीसी बॉन्ड ब्रेकिंग. म्हणजे इथं क्रॅकिंग झालं, सीसी बॉन्ड ब्रेक झाला की एक CH3 तयार होईल आणि C2H5. तर यातला एक हायड्रोजन जो असणार आहे तो या कार्बनला जोडला जाईल. त्यामुळे यापासून काय तयार होईल? फर्स्ट मिथेन तयार होईल, लोअर हायड्रोकार्बन अल्केन, आणि इथं C2H4 राहील म्हणजे H2C डबल बॉन्ड CH2. म्हणजे लोअर हायड्रोकार्बन्स म्हणजे मिथेन आणि इथिन तयार झालेलं तुम्हाला पाहायला मिळेल. दिस प्रोसेस इज नोन ॲज अ क्रॅकिंग. Now this is the in this second example there is a breaking of CH bond is shown. इथेन घेतलेला आहे तिथं CH बॉन्ड ब्रेक होतो. दिस प्रोसेस इज ब्रेकिंग ऑफ CH बॉन्ड इज कॉल्ड डिहायड्रोजिनेशन, रिमूव्हल ऑफ हायड्रोजन. म्हणजे हे 2 हायड्रोजन वेगळे होतील, म्हणजे इथं H2 हा लिबरेट होईल आणि व्हॉट इज लेफ्ट बिहाइंड? H2C डबल बॉन्ड CH2. सो लोअर हायड्रोकार्बन अँड हायड्रोजन गॅस मे बी रिलीज्ड. म्हणजे या पद्धतीनं हे पायरोलिसिस असणार आहे.
मग आता हे जे पायरॉलिसिस असणार आहे त्या पायरॉलिसिस मध्ये म्हटलेलं आहे काय, द हायड्रोकार्बन्स ऑब्टेन बाय पायरॉलिसिस ऑफ इथेन आर अँड व्हॉट आर द ऑप्शन्स, C2H4 and C2H2, CH4 and C2H2, C2H4 and CH4, C2H2 and C2H6. Now question arises, there is no hydrogen in the options. म्हणजे इथं काहीतरी वेगळं घडत असणार आहे हे आपण लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर याच्यामध्ये होतं काय, क्रॅकिंग होतं. ते यातलं एक इलेक्ट्रॉन इकडे जाईल, यातलं एक इलेक्ट्रॉन इकडे जाईल आणि देर इज अ फॉर्मेशन ऑफ 2 मिथाइल रॅडिकल्स. आणि मग यातला एक मिथाइल रॅडिकल काय करेल, C2H6 बरोबर आहे, इथेन. यातला एक हायड्रोजन घेईल म्हणजे C2H5 डॉट तयार होईल फ्री रॅडिकल आणि देर इज अ फॉर्मेशन ऑफ मिथेन. आणि मग C2H5 जो असणार आहे आणि इथं एक प्रॉडक्ट असणार आहे, कुठला आहे हा, C2H4, C2H4 अँड मिथेन हे तयार होतात. हे लक्षात घ्या, हे खूप वेगळी रिॲक्शन आहे विच इज नॉट गिवन इन द टेक्स्ट बुक, परंतु असे प्रश्न नीट जेईला विचारले जाऊ शकतात आणि त्यामुळं हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. तर इथं सी ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल, C2H4 अँड CH4 बरोबर आहे. इथं सेकंड एक्झाम्पल, हेक्झेन ऑन पायरॉलिसिस reaction is carried out at about 773 Kelvin in absence of air. इथं काय काय मिळू, व्हॉट आर द पॉसिबिलिटीज ऑफ प्रोडक्ट्स, क्या क्या मिल सकता है. एक C6H12 हेक्झिन प्लस हायड्रोजन. दुसरी शक्यता काय, C4H8 ब्युटीन प्लस C2H6 इथेन. इथं क्रॅकिंग झालेलं पाहायला मिळतं, इथं डिहायड्रोजनेशन झालेलं पाहायला मिळत आहे. इथं थर्ड पॉसिबिलिटी काय, C3H6 प्रोपेन प्लस C2H4 इथेन प्लस CH4 मिथेन. म्हणजे परीक्षेला स्टेट बोर्डला वगैरे असे प्रश्न विचारले जाऊ शकतात. परंतु कॅन यू टेल, तुम्ही सांगू शकताय का याचं उत्तर. आयडेंटिफाय द फायनल प्रॉडक्ट ऑफ द फॉलोइंग रिएक्शन सिक्वेन्स. Suppose you are given this reaction sequence and you are asked to find out the final product of the reaction. What is given, C2H6 on heating there is a removal of water molecule. The product form is C2H4. This on heating loses a molecule of hydrogen and C2H2 on heating loses what, and what it gives after heating. So here options are A methane, B CO plus H2, C carbon only and D CO2. So test your knowledge or use your brain power to solve this multiple choice question. आणि जर तुम्हाला याचं उत्तर आलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्स मध्ये त्याचं उत्तर तुम्ही सांगू शकता. नेक्स्ट and the last chemical properties of alkanes, that is aromatization, are also known as a reforming of alkanes. aromatization म्हणजे aromatic कॅरेक्टर यामध्ये तयार केलं जातं. परंतु यावर प्रश्न काय विचारला जातोय पहा, which of the following is used to obtain methyl benzene by aromatization. Which among the following is used to obtain methyl benzene by aromatization. Options are given, A N-heptane, B 2-methyl hexane, C N-hexane, D 2-methyl heptane. Here all are alkanes. These are the aliphatic saturated hydrocarbons and aliphatic saturated hydrocarbons are converted into aromatic हायड्रोकार्बन्स. हा यातला सगळ्यात महत्वाचा भाग असणार आहे. आता यामध्ये बघूया, द कन्वर्जन ऑफ एलिफॅटिक हायड्रोकार्बन्स ऑर कंपाउंड्स इनटू एरोमॅटिक कंपाउंड्स ऑर एरोमॅटिक हायड्रोकार्बन्स. जनरली व्हाट हॅपन्स, alkanes which contain 6 to 10 carbon atoms
आर कन्वर्टेड इनटू बेन्झीन ऑर इट्स अ होमोलॉगस. म्हणजे बेन्झीन हे बेसिक स्ट्रक्चर असेल, परंतु त्या बेन्झीनला जोडलेले जे काय ग्रुप्स असणारे आहेत ते पण कार्बन आणि हायड्रोजनचेच असणारे आहे, किंवा ज्यामध्ये कार्बन आणि हायड्रोजन एलिमेंट्स असणारे आहेत. द रिॲक्शन इज कॅरिड आउट ॲट हाय टेम्परेचर इन प्रेझन्स ऑफ कॅटॅलिस्ट. हे देखील महत्वाचं आहे. आता इथं यू हॅव टू find out the starting compound which gives methyl benzene. This is the structure of methyl benzene. Now count the carbon atoms: 1, 2, 3, 4, 5, 6, 7. Means in all there are 7 carbon atoms. Means aliphatic saturated hydrocarbons कुठला असणार आहे? हेप्टेन, एन हेप्टेन. का 2 मिथाइल हेक्झेन कोण असेल? का 2 मिथाइल हेप्टेन असेल? काय असेल? तर इथं आपणाला उत्तर त्याचं असणार आहे ते एन हेप्टेन असणार आहे. हे पहा, दिस इज द स्ट्रक्चर ऑफ CH3, CH2, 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 CH3. ऑल दिस इज द सायक्लिक फॉर्म मध्ये आपण दाखवलंय, पण स्ट्रेट चेन अल्केन असणार आहे एन हेप्टेन. म्हणजे यामधनं हायड्रोजन ॲटम्स काय होतील? इथला एक हायड्रोजन मॉलिक्यूल रिमूव्ह होईल, इथले 2 हायड्रोजन जातील, H2 रिमूव्ह होईल, 2 झाले, आणि इथं बॉन्ड तयार होतो, तो ही डबल बॉन्ड तयार होतो. त्यामुळे एकूण कार्बन ॲटम जे असणारे आहेत, इथं आपल्याला इथं 1 कार्बन आणि इथं 2 कार्बन ॲटम शिल्लक राहायला पाहिजे. म्हणजे इथं काय व्हायला पाहिजे? 2 मॉलिक्युल्स हे हायड्रोजनचे रिमूव्ह व्हायला पाहिजे. टोटल 4 H2 मॉलिक्युल्स रिमूव्ह होतात. आणि मग स्ट्रक्चर जे तयार होतं, ही रिॲक्शन जे असणार आहे, इट इज कॅरिड आउट इन द प्रेझन्स ऑफ कॅटलिस्ट लाईक Cr2O3 or V2O5 or MO2O3 at 873 Kelvin. हे मिथाइल सायक्लोहेक्झेन सॅच्युरेटेड ॲलिफॅटिक सॅच्युरेटेड कंपाऊंड हे आपल्याला सायक्लिक कंपाऊंड पाहायला मिळतं. तर इथून पुन्हा डिहायड्रोजनेशन त्याचं होईल आणि त्यापासून आपल्याला मिळेल तो मिथाइल बेन्झीन. म्हणजे दिस इज एरोमॅटायझेशन प्रोसेस विच कन्वर्ट्स the aliphatic compounds into aromatic compounds. This is nothing but aromatization. Use your brain power to solve this multiple choice question. Here, predict the products of the following reaction. You are given octane saturated hydrocarbon. This in presence of Cr2O3, V2O5 or MO2O3 at 773 Kelvin gives the product. So you have to find out the products. तुम्हाला जर याचं उत्तर मिळालं तर तुम्ही निश्चित कमेंट बॉक्समध्ये त्याचं उत्तर तुम्ही सांगू शकता. Now this is the last point of the video. Uses of alkanes. Methane, ethane, propane and butane, these are the gases which are used as a fuels. LPG, liquid petroleum gas, it is nothing but a mixture of isobutane and butane which is used as a domestic fuel. प्रत्येकांच्या घरामध्ये हा LPG पाहायला मिळतो. CNG, particularly used in Delhi, compressed natural gas which mainly contain methane in a higher proportion. Methane is a alkane which is used to manufacture carbon black powder, and this carbon black powder is used in printing press as a printing ink. Hexachloroethane, it is a derivative of chloro-derivative of ethane. All the 6 hydrogen atoms get replaced by Cl. So hexachloroethane, it is nothing but artificial camphor. Alkanes which mainly contain carbon 35 to carbon 40, they are used for road surfacing. And alkanes with carbon 20 to carbon 30, they are solid alkanes called paraffin wax. They are nothing but paraffin wax used to prepare candles and boot polish.
म्हणजे दीज आर दी युजेस ऑफ अल्केन्स. मला वाटतं हे तुम्हाला निश्चित समजलेलं असणार आहे. व्हिडिओची लेंथ वाढली असेल तर तो तुम्हाला क्लिअर व्हावा सगळे कन्सेप्ट, त्या दृष्टिकोनातून थोडासा वेळ जास्त लागू शकतो. पण एकदा तुमचे कन्सेप्ट क्लिअर झाले की तुम्हाला कुठेही अडचण येत नाही. धन्यवाद.